नमस्कार, स्वप्नील साळके मी. ऑर्किसबद्दल इंटरनेटवरतीच ऐकलं आणि रिव्ह्यूज वगैरे वाचून इथे आलो मी. आणि अर्थात ते फ्रुटफुल राहिली व्हिजिट, कारण सीट कवर ज्या पद्धतीने त्यांनी जे कॉम्बिनेशन सजेस्ट केले आणि ज्या पद्धतीने काम केले आणि ज्या प्रोफेशनली इथे त्यांची व्हरायटी आणि जे काय अवेलेबल आहे मटेरियल, अर्थात इतकं सुंदर काम झालेलं आहे आणि मी मस्त फुल्ली सॅटिस्फाईड. अर्थातच थँक्यू.